नमस्कार। आज आपण एक अशीच एक सुंदर गोष्ट पाहणार आहोत। आपल्या गोष्टीचे नाव आहे कावळ्यांची संख्या। मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामाणिक लाकूडतोड्या पाहिलेलं आहे, अगदी प्रामाणिक असतो बरं का। ज्यांनी गोष्ट पाहिलेली नाही ना, त्यांच्यासाठी वरती आय बटनामध्ये लिंक दिलेली आहे, ती गोष्ट देखील तुम्ही छानपैकी समजून घ्या की माणसाने किती प्रामाणिक राहिलं पाहिजे। आता आजच्या गोष्टीचं नाव आहे कावळ्यांची संख्या। एक खूप मोठी गाव होती, त्या गावामध्ये एक राजा राहत होता। तो राजा खूप हुशार असायचा बरं का। तो काय करायचा, 8-10 दिवस झाले की एक प्रश्न आपल्या सैनिकांसाठी विचारायचा, आणि जो कोणी त्याला योग्य उत्तर देईल ना, तो खूप खुश व्हायचा, खूप खुश व्हायचा। आणि राजाने आपल्यावर खुश झालं हे पाहून प्रजा पण खूप खुश व्हायची। एकदा राजाने एक प्रश्न विचारायचे ठरवले, आणि त्याच्या दरबारामध्ये एक बिरबल नावाचा पण एक व्यक्ती होता बरं का। तो फार हुशार होता, तुम्ही बिरबलाच्या गोष्टी ऐकल्या असतील, तो पण खूप हुशार होता। आता राजाने एक प्रश्न विचारला की आपल्या ह्या दिल्ली शहरामध्ये सगळे जर कावळे मोजले तर कावळ्यांची संख्या किती आहे। आता प्रश्न तर जरा अवघडच आहे। आता कावळ्यांची संख्या किती म्हटलं तर कावळे कोणी कधी मोजलेत का, आपण कधी विनाकारण काही गोष्टी मोजतो का, नाही ना। तसं कावळेही कोणी मोजलेले नाहीत, आणि मोजायचे जरी ठरले तरी कशी मोजणार आपण ते कावळे, हो की नाही। सगळ्या कोणत्या सैनिकाला उत्तर येईना, सगळ्यांनी आपल्या म्हणा अशा खाली घातल्या। आता काय करावं काय करावं। मग राजा म्हटला की आपण हाच प्रश्न आहे ना आपल्या बिरबलाला विचार, बघूया किती हुशार येतो, येतं का त्याला त्याचं उत्तर सांगणं। गेला मग राजा बिरबलाकडे आणि बिरबलाला म्हटला, बिरबल तुला एक प्रश्न विचारू करे। बिरबल म्हणला, हो हो विचारा विचारा। मग राजाने त्याला विचारलं की आपल्या या दिल्ली शहरामध्ये किती कावळे असतील रे सा। मग बिरबलाने एका क्षणाचाही विचार न करता, एका क्षणाचाही विलंब न करता लगेच उत्तर सांगितलं, आपल्या शहरामध्ये 58,312 कावळे आहेत। मग राजा म्हटला, अरे कस काय, आणि जर ते जास्त भरले तर। मग बिरबल खूप हुशार होता, बिरबल म्हणला जर जास्त भरले तर समजायचं शेजारच्या गावातले काही कावळे इथल्या कावळ्यांकडे पाहुणे म्हणून आली असतील। बर, आणि जर कमी भरले तर। जर कमी भरले, मग बिरबल म्हणाला जर कमी भरले ना तर समजायचं आपले कावळे दुसऱ्या कावळ्यांकडे पाहुणे म्हणून गेले असतील। आता ह्या उत्तरामुळं राजा जरा शांत झाला, स्तब्ध झाला, आणि राजाने थोडा विचार केला की अरे बरोबर याचं, बरोबर याचं। आता तुम्ही म्हणतात बरोबर कसं काय, की ते ॲक्युरेट कसं काय त्यांनी सांगितलेले आहेत, तर तसं काय ॲक्युरेट वगैरे नाही सांगितलेलं, तिने उत्तर पण असं फिरून दिलेलं आहे। कमी भरले असले तर आपले, म्हणजे कमी भरले तर समजायचे आपल्या गावाला गेले कावळे, आणि जास्त भरले तर समजायचं शेजारच्या गावातले आपल्याकडे पाहुणे म्हणून आलेले आहेत। आणि मग राजा खुश झाला की बिरबलाने आपलं डोकं वापरून खूप चतुराईने प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे। आणि मग राजा खूप खुश झाला, आणि बिरबलाच्या या चतुर उत्तरामुळं इतर सैनिकही हसू लागले, आणि त्यांनाही खूप छान वाटलं की कसा फिरून उत्तर दिलेलं आहे त्या बिरबलाने, की राजाची देखील बोलती बंद झालेली आहे की अशा पद्धतीने उत्तर दिलेलं असतं। मित्रांनो, कसं असतं माहिती का, कधी कधी प्रश्न अवघड नसतो, पण आपण त्या अवघडात जाण्याचा शिरण्याचा प्रयत्न करतो उत्तर देण्यासाठी। बिरबलाने काय केलं, फक्त सारासार विचार केला, की सारासार विचार करून त्याचं उत्तर सांगितलं त्याने। हे बघा, त्याने जी संख्या सांगितलेली आहे त्याला माहिती आहे, आपण ही संख्या सांगितली, राजा काही कावळे मोजत बसणार नाही, आणि तो जर म्हटला की चुकले तर मग जा मोजा तुम्ही कावळे किती येतं, मग मला सांगा बरोबर उत्तर काय, बरोबर, म्हणजे त्यांचाच प्रश्न त्यांच्यावर उलटत होता। म्हणजे मित्रांनो, कधी कधी काय होतं की एखाद्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला एकदम सारासार विचार करून उत्तर द्यावं लागतो, असं ॲक्युरेटच उत्तर आलं पाहिजे वगैरे वगैरे काही नसतं, फक्त आपल्या बुद्धीचा वापर करावा लागतो आणि चतुराईने उत्तर द्यावं लागतं, आणि सारासार आपलं जे बौद्धिक कौशल्य आहे त्याचा विकास होतो, आणि त्याचा वापर करून आपण ते उत्तर दिलं पाहिजे, जसं बिरबलाने दिलेलं आहे। पा बिरबल किती हुशार आहे, अगदी तुमच्यासारखं। चला, ही गोष्ट आवडली तुम्हाला, की नेहमी माणसाने सारासार विचार करायचा, खूपच कधी कधी अवघडमध्ये जायचं नाही, काही काही गोष्टींची उत्तर फार सोपे असतात, पण आपल्याकडे हो फार अवघड आहे फार। तुम्हाला सांगू मित्रांनो, ह्या जगामध्ये काहीच अवघड नसतं,
काहीच अशक्य नसतं. सगळ्या गोष्टी शक्य असतात, फक्त आपण प्रयत्न केले पाहिजे, नेहमी प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि प्रयत्न करून आपण यश संपादन केलं पाहिजे. आणि बिरबलाप्रमाणे आपणही हुशार आणि चतुर राहिलं पाहिजे, बरं का. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण अशीच एक सुंदर गोष्ट पाहणार आहोत. तुम्हाला जर गोष्ट आवडली असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. चला आपण दुसऱ्या वेळेस आता आणखीन एक छान गोष्ट घेऊन येणार आहोत. गोष्ट ऐकत रहा, गोष्ट सांगत रहा, तुमच्या स्मरणशक्तीचा विकास करा आणि संस्कार मूल्यांची रुजणूक करा. आपल्या लहान भावंडांना गोष्ट सांगा, आपल्या घरातल्या मंडळींना पण गोष्ट सांगा आणि गोष्टीने समृद्ध